तर हळदीचे ना खूप प्रकार असतात. त्याच्यात ही काळी हळद असा आणि ही काळी हळद ना आम्ही म्हणजे बी केलेला असा. तर ही बघा, ही हळद ना सांगतो ती काळी हळद असता म्हणान, पण आतमध्ये ना जांभळू कलर असता आणि ह्यो कॅमेऱ्यात आता जांभळू दिसता का काळू दिसता तो तुम्हीच बघा. तर बघा कसा सुंदर असा लोणचा तयार झाला. हे बघा, नमस्कार मंडळी. मी काढतोय आज हळद, म्हणजे मी काढून घेतो यांच्यापासून हळद लावलेली बघा, माशात घातलेली, माशाची इरडांची चटणी केलेली, त्याच्या हळदीची पानं घातलेलं आहे. असं काय काय खूप म्हणजे गावठी हळदीचं करतात. तर उपयोग असता आणि औषधी असतात. ही गावठी हळद असताना ती औषधी असतात. आता हळदी खूप तऱ्हेचे असतात. गावठी हळद हा, घाटी हळद हा, मोठ्या सपाट्या पानाची हळद असताना आणि मोठी जी हळकुंडा असतात ना ती घाटी हळद असतात. आणि गावठी हळद असताना ती मी तुमका दाखवते. आता हे बघा, हे बघा, ही थंडलेली आहे ना. आता ही गावठी हळद कशी, तर ही बघा, हे बघा, ही असा गावठी हळद. आणि गावठी हळद जी असता ना तिची ही कंदा जी असतात ना ती लहान लहान असतात आणि तिची पानं सुद्धा मागे तुमका मी दाखवलेले आहे बघा, बारीक पान असतात, लांबट असतात. आणि घाटी हळद असताना तिचा पान असता तर मोठा असता. तर ही हळकुंडा तयार झालेली असत आणि ह्यो असा हे तो कंद. तर ह्यो कंद असा ना तो बियाक ठेव गयो आणि जून महिन्यात पाऊस लागलो का लाव गयो. आणि हे जे ह्या असत ना, हे बघा, ही असा ती हळद, ही हळदीची कांडी. आता ही काढल्यानंतर मी तुमका काय करतोय त्यानंतर दाखवतोय. तर मी काय करतलं, ही हळद असा ना ती वर्षभर आपणाक जी जेवण बनवतो किंवा काय करतो त्याच्यात हळद लागता. वर्षभर मसाले करतो त्याच्यात. तर ही हळकुंडा आम्ही वापरतो किंवा हळद आम्ही करून ठेवतो वर्षाची. आणि त्याच्यानंतर ह्या ओल्या हळदीचा ना लोणचा मस्तपैकी जाता. माका थोडासा ओल्या हळदीचा लोणचा करूचा आता. लोणचा करताना तुमका दाखवतो. आणि ही हळद जी आहे ना ती सगळी आता खणान घेतो आधी. तर ही बघा, ही अशी हळद असा, ही खाऊची हळद आहे ना ती अशी असा. तर ह्या हळदीक ना आम्ही खत बीत अजिबात वापरू नये असं. काही जणांना खत खप घातलो, गोवर बिवर घातलो तर काय ना, पण घरची जी हळद असता ना ती का खत बीत घातल्या ना तर तिथं म्हणजे असं ह्या राहणार नाही तितको. म्हणजे बाजारातून आपण जी हळद आणतो आणि खत घातली हळद ती सेमच असतं. आपणाक जर खाऊच्यासाठी हळद होळी झाली ना तर आपण खत बीत असं काय वापरता का म्हणे. खत वापरू नाही म्हणा. ह्याची कंदा जी इली होत ना, म्हणजे हळकुंडा जी इली होत ती अशी लहान लहान इल्लेली असत. तर ही आमका खाऊच्या पुरती हळद असा. तर हळदीचे ना खूप प्रकार असतात. त्याच्यात ही काळी हळद असा आणि ही काळी हळद ना आम्ही म्हणजे बी केलेला असा, म्हणजे नुकती होता ती थोडीशी आमका गावली हा. तर ही काळी हळद म्हणतात, जादू टोनो करतात ती ही काळी हळद. तुमका जर काय माहीत असला कसलं जादू टोनो वगैरे करतात तर माका कमेंट करून सांगा. आणि ही औषधी हळद असा आणि ही हळद ना महाग असता. तर ही हळद आतमध्ये कशी असताना ती तुमका मी मोडून दाखवतोय. तर ही बघा, ही हळद ना सांगतो ती काळी हळद असता म्हणान, पण आतमध्ये ना जांभळू कलर असता. आणि ह्यो कॅमेऱ्यात आता जांभळू दिसता का काळू दिसता तो तुम्हीच बघा. कारण माका हैसर ना जांभळट असो कलर दिसता आणि तशी बगली लांबसून तर ती काळी वाटता. तर ह्या हळदीबद्दल तुमका जर काय माहिती असली ना तर माका कमेंट करून सांगा. तरी अशी ही काळी हळद असा. हे बघा, ही अशी इतकी असा काळी हळद. ह्या बघा, ह्या कंद असा. तर या कंद बघा कसा असा काळा निळा असा. कारण ह्या ना बियाक चालताला, म्हणजे बीजा जाताला ना तर ह्या कंदामुळे जाताला. आणि हे जे ना इलेत ना ते हळदीचे त्या कांडी इलेत. हे बघा, ही औषधी आहे. म्हणजे आम्ही नवीन लावली आहे, हिच्याबद्दल आमका जास्त काय माहिती नाही. पण तुमका जर माहिती असली तर नक्की आमका सांगा. तर आणि एका हळदीपैकी ही हळद म्हणजे रानटी हळद. तर आता रानटी हळद बघा कशी असता. रस्त्याच्या कडेन चिखल असताना त्या भागात खूप रुजता आणि अशी ती उंच आणि मोठी सपाटी पानं दिसतात. काळ्या हळदीचा पान ना मध्ये रेषा असतात ती काळी असतात, बाकी पान असतात तर हिरवे असतात. आणि ही पण हळद ना तशीच असता आणि फसाक जाता. मग ती काळी हळद आम्ही ज्यावेळी बी हाडला ना त्यावेळी मिक्स जाऊन इली आणि आमच्याकडे ती रुजान जास्त झाली. तर ही हळद ना मी तुमका आता मोडून दाखवतोय. हळद बघा आणि ही हळद बघा.
त्याच्यात आता रुजली ना त्यावेळी आमका ती कळली ना तर लोक ना फसवून देतात. कारण ह्या हळदीवर सुद्धा पान जा असताना ह्या हळदीचा सेम काळ्या हळदीसारखी असता, पण आतमध्ये ही हळद असताना ती वेगवेगळी असता. तर ही असा काळी हळद आणि ही असा रानटी हळद. ही आतमध्ये बघा कशी असा ती, ही बघा भगवी भगवी असा ही अशा प्रकारे ही रानटी हळद असा. ही बघा मोठी मोठी त्याची कंद असतात. त्याचो कंद बघा किती मोठा असा तो. आणि ह्याचा पान ना सेम काळ्या हळदीचा जसा पान असता बघा, रेश असता मधी आणि हिरव्या पान असता, तशीच ह्याचा पान असता मोठा सपाटा. तर असा फसाक जाता हळदीने. आणि खूप प्रकारची अशी हळद असतात. ही ना माझ्याकडे आता 3 प्रकारची हळद आहे. ही हळद आम्ही का वापरूचो नाही, पण ही हळद आहे ना ती आम्ही ठेवतलो आणि हिचा बी तयार करतलो. आणि ही हळद असा ती आपल्या घरात आपण वर्षभर जी खातो ना ती हळद असा ही. तर आता ही हळद कशी करतात ती तुमका मी दाखवते. तर ही बघा ही आता साफ कशी करतात ती दाखवते. तर ह्याच्यावरची माती मी झाडून घेतलंय. तर आता रवली ही हळकुंडा, ही असं हळकुंडा ही मी काढून घेतले हळकुंडा. आणि ही हळकुंडा काढल्यानंतर जुनो नवीन तयार झालो कंद असता. म्हणजे आपण आता ह्यो कंद लावलो ना का ह्या कंदाक पाना फुटतात आणि ह्यो कंद नष्ट होता आणि त्या कंदाक परत ही पाळ्या येतात आणि त्याका ह्यो कंद तयार जातात. त्याका म्हणतात हळकुंडाचो कंद. तर ह्यो कंद आणा तुम्ही बाजूक ठेवते, कारण ह्यो पुढच्या वर्षी लाव होया. तर ह्यो कंद असो जाड असता आणि हळकुंडा असतं ती अशी असतं ती बघा. तर आता ह्यो रुजत घालूक ठेवू होया. आणि ही हळकुंडा असत ना ती आपण आपल्या हळदीसाठी वापरू होई. तर आता मी हळद कशी करतोय तर ही घेतोय, स्वच्छ धुतोय आणि जशाक तशी मी अशी पाण्यात ना उकडून घेतोय थोडं वेळ फक्त उकडायची. आणि नंतर ना होई तर आडळ्यावर बारीक करायची. काय लोक काय करतात ही आधी कापतात किंवा झिजरतात, त्यामुळे सगळं रस जो असता आणि हळदीचा रंग असता तो निष्ठान जाता. तर अशीच्या अशी हळकुंडा स्वच्छ धुवायची, उकडायची, नंतर होई तर बारीक करायची, नाही तर अक्कीच्या अक्की सुकवायची आणि हळद कुटून घेऊन यायची. काय ती हळद मस्तपैकी रंगीत जाता. मी जी हळद करीन ती तुमका दाखवते. तर मी आता साफ करून घेते आणि हळद सगळी काढून घेते. तरी बघा इतके मस्तपैकी हळदीचे कांडे गावले. तरी आता मी स्वच्छ करून घेतलं. स्वच्छ म्हणजे एक रात्र ते फुगत घालू गई, त्याच्यावरची माती सगळी जाऊ गई. आता हळद खणन झाली. तर हळद खणन झाल्यानंतर जमीन खणली जाता ना, म्हणजे जमीन भुसभुशीत जाता. तर ह्या जमिनीत ना आता साफ करून भाजी घातली तर सुंदर भाजी येतली. आणि त्याच्यावर घातलंय मी पालक. तर तो पालक मोठं इलो नाही का पालक पनीर करून दाखवते तुमका. नमस्कार मंडळी, मी करतलोय आज गावठी हळदीचा लोणचा. तर हळद काढताना मी तुमका दाखवलंय. त्याच्यातली हळकुंडा ही असत ना म्हणजे हळदीची कांडा, ओली हळदीची कांडा ती मी आता ही स्वच्छ धुवून घेतलंय, ती वाळगवून घेतलंय. म्हणजे त्याच्यावरचा पाणी जो असताना त्या फडक्यान पुसून घेतलंय. त्याचप्रमाणे मी आता नुसत्या हळदीचा लोणचा करूचे ना तर त्याच्यात आंबट तिखट असा सगळा लागता साहित्य. तर मिश्र हळदीचा लोणचा करतलोय. त्याच्यासाठी मी काय घेतलंय बघा, हे बघा हे हळदीचे मुंडले घेतलं, इथे हिरवी मिरची घेतलं, आवळे घेतलंय ताजे, हे गाजर असत, हे गाजर लोणच्यात घालायचे. ते दुसरे असतात बघा ते घालता कामा नाही का, त्या गाजरात जास्त पाणी असता. तर आला असा म्हणजे आला आणि हळदीची जी कांडा असत ना ती मी समान घालतलंय. आणि त्याच्यानंतर लिंब असत, 5 लिंब असत. तर 4 लिंब असत ना त्याचो मी रस काढून घेतलंय 4 लिंबाचो. आणि ते 1 लिंबू असा ना त्याच्या बारीक फोडी करून घालतलंय. तर अशा प्रकारे ह्या मिश्र हळदीचा लोणचा करतलोय. तर लोणचा खेचा करतलंय तर मी तुमका दाखवलंय. तर त्या लोणच्यासाठी आता मी साहित्य घेतलंय. तर ह्या बघा मीठ असा, मोहरी असा, हिंग असा, हळद असा, ह्या लाल तिखट असा, त्याच्यानंतर या जिरा असा, मिरी दाणे असत, मेथी असा, बडीशेप असा आणि मोहरीची डाळ असा. आणि हे बघा ह्या असा तेल. तर इतक्या साहित्य असा. तर आता मका कढई ठेवू चुलीवर आणि जा जिरा बिरा हा ना आता मी भाजून घेतलंय मेथी दाणे. आणि तर कढई ठेवतंय चुलीवर. तर हे लागणारे जे वस्तू असत ना हे बघा मिरी असा, त्याच्यानंतर मेथी दाणे असत, बडीशेप असा, जिरा असा. आता मी ना भाजून घेते मोहरीची डाळ आणि भाजून घेतल्यावर तुमका पावडर करताना दाखवतोय.
ह्या बघा, ह्या साहित्य मी असा भाजून घेतलंय, म्हणजे गरम करून घेतला ना काय त्या लोणचं टिकता. चला तर आता लोणच्यासाठी फोडणी करून घेऊया. त्यासाठी परत मी एक कढई ठेवतोय चुलीवर. ह्याच्यात आता लोणच्याची फोडणी करून घेतलंय, कारण लोणच्याची फोडणी थंड जाऊ गया. लोणच्याची फोडणी करण्यासाठी मी एक कढईत तेल होते, म्हणजे माका जितक्या लोणच्याक तेल लागतला त्याप्रमाणे मी तेल घेते. आता तर तेल तापला, माका जितक्या लोणच्या होय ना तितक्या फोडणीसाठी तेल तापला. तर त्याच्यात मी नाही आता मोहरी घालतले फोडणी. तर आता टाकतं हिंग. तर आता ही फोडणी आणा ते मी उतरून घेते आणि थंड करीत ठेवतोय. तरी हळद आणा ते मी आता तासून घेते. आता मी तासून काय काय घेतलंय सांगतोय. तर हळद तासून घेतलंय, आला तासून घेतलंय आणि गाजर तासून घेतलंय आणि कापून तुकडे केल्यावर तुमका मी दाखवतोय. ह्याच्यावरची साल असताना ती ठेवता का रे, काढून घेऊ बाई. आता लिंबा कापून त्याचो रस काढून घेतोय. लिंबाचो रस घातलो ना का आंबटपणा येता. चार लिंबाचो इतको रस इलो. आता आवळे कापून घेतोय. तर आता ना हे बघा, हळदीचे बारीक तुकडे करून घेते आणि सगळ्या बारीक करून घेतलंय ना का तुमका दाखवते. तर ह्या बघा, मी आता ह्या सगळा बारीक करून घेतलंय. तर ह्या मगाशी भाजून घेतलेला जो साहित्य आहे ना, मोहरीची डाळ, बडीशेप, तर सगळा मी आता या खलबत्त्यात बारीक करून घेतोय. बारीक म्हणजे एकदमही पावडर बारीक करता कामा नये आणि जास्त जाडसर ठेवता नाही, अशी मध्यम त्याची पक्की करून घेऊ बाई. तर ह्या बघा, ह्या असा बारीक करून घेतलं. ह्या बघा, जाडसर असा, एकदम पावडर नाही, एकदम भरड नाही, अशा प्रकारे. तर मी आता या घमेला ओतून घेतोय. लोणचा करताना मागे तुमका सांगलेलं आहे मी, प्लॅस्टिकचा भांडा किंवा ॲल्युमिनियमचा भांडा घेता कामा नये. तर ह्या बघा, माझ्याकडे स्टीलचा घमेल असा आता मी घेतलोय. तर मी आता ना ह्याच्यात ही पावडर ओतून घेतलं. तर बाकीचे जिन्नस जे असत ना ते आता ह्याच्यात मिक्स करतोय. तर थोडीशी हळद टाकतोय. तर आता ह्याच्यात मी हळद टाकतोय आणि ही असा मिरची पावडर, म्हणजे नुसती मिरची पावडर असा ही. तर ह्या पावडरीत मी आता ही टाकून घेतोय. आता आपणाक लोणचा किती तिखट होया आणि त्या लोणच्याची ग्रेव्ही जाऊ होया ना, त्यासाठी ह्यो मसालो असा. तर ह्या आता मीठ असा, संदैव मीठ आता मी ह्याच्यात घालतोय. तरी आता सगळा मी ह्याच्यात घातलं. आता मिक्स करून घेतोय. हातान जरा मिक्स केला ना का एक जीव जाता, एक जीव जाऊ गया ना. आता हातान मिक्स करू गया आणि चमच्यान जर मिक्स केला किंवा काविलदार मिक्स केला तर वरच्या वरता मिक्स जाता. अरे बघा, हे मी जे फोडी करून घेतलंय ना, मिक्स, सगळ्या मिक्स लोणच्याची, गाजर असा, हळद असा, आवळं असा, आला असा, एका लिंबाची फोडी असो, त्याच्यानंतर मिरची असा. म्हणजे मी मसालो आता तिखटाप्रमाणे घातले. मसालो घातले अर्धी वाटी आणि ही मिरच्या असत तिखट, मग माका इतक्या पुऱ्या असा. तर आता ह्या सगळ्या ना मी ह्याच्यात टाकतं. ह्या तर ह्यो असा लिंबाचो रस.
ह्याच्यात पाण्याचो प्रकार अजिबात नाही असा, फक्त ह्यो लिंबाचो रस असा. तर आता मी ना चमच्यान ढवळून घेत आहे, कारण मसाले असत ते एकत्र झालेले असत. हे असा आयुर्वेदिक लोणचा, म्हणजे ह्या औषधी लोणचा असा तसा बघला तर. आणि ह्या लोणचा असा खाला ना थोडा थोडा तोंडात घेऊन जेवणाच्या, तर अगदी सुंदर ह्या लोणचा लागता. आणि हळदीचा लोणचा करूचा असताना तेव्हा आपण वर्षासून एकदाच करतो, आपण ओल्या हळदीचा. नाहीतर आपण लोणची खूप करतो, आंबे लागले का आंब्याचा करतो, आवळ्याचा करतो, मिरचीचा करतो. मी या लोणची 2, 3, 4 प्रकारची तरी मी दाखवले लोणची. तर ह्या माझा मिश्र लोणचा असा हळदीचा. तर हे आता मस्तपैकी सगळा मिक्स करून घेतलं. आता मी घालतले फोडणीचा तेल, म्हणजे जा मी फोडणी देऊन तेल ठेवलं आहे बघा, त्या तेल मी थंड करून घेतलं एकदम बर्फासारख्या. त्या तेल मी आता ह्याच्यात ओतलं आहे. तर या फोडणीचा तेल आम्ही हिंग मोहरी सगळा म्हणजे टाकलं आहे त्याच्यात. तर आता ढवळून घेत आहे मी, कारण तळाक जाऊन बसलेलो आहे हिंग. चुलीवर असा केलेला लोणचा ना अप्रतिम लागता आणि त्या तिखताय बरा. फक्त करताना आपण पाण्याचा हात अजिबात लावता कामा नाही. तर आता ह्याच्यात मी फोडणीचा तेल टाकून घेतलं आहे. आता थोडा मिक्स करून घेत आहे परत. ह्या लोणचा ना मुरला का इतक्या बरा लागता ना. तर बघा कसा सुंदर असा लोणचा तयार झाला. ह्या बघा, ह्या आता मुरला ना, ह्या बरा मुराक देऊ गया. काचेच्या बरणीत मी आता भरून ठेवतलोय. हे बघा कोरडी काचेची बरणी घेतलंय मी प्लॅस्टिकच्या बरणीत कधी लोणचा भरणे नाही. तरी काचेची बरणी स्वच्छ धुवून निमरात मी पूर्ण सुकवून घेतलंय, कारण ह्याच्यात पाण्याचा अंश होता कामा नाही. तर ह्या आता बरणीत मी भरून घेतलंय. हे बघा, या अशा पद्धती मी या लोणचा भरून घेतलंय. तर कसा असा माहिती आहे लोणच्याचा, या तेल जा हा ना आता लोणच्याच्या पूर्ण वर राव घ्या. म्हणजे फोड असा ना ती तेलाच्या वर कधी राहता कामा नाही, म्हणजे बुरशी येता. आता ह्या बरणेक मस्तपैकी झाकण लावून घेतो आणि मुरत ठेवते. अगदी 15 दिवस या बरा मुरा घ्या. त्याच्यानंतर काढून बघू घ्या लोणचा कसा झाला. आता तर अशा प्रकारे केलंय मी हळदीपासून लोणचा. आता लोणचा बनवताना नुसत्या हळदीचा लोणचा कधी जाणार नाही, कारण ती हळद आंबट नसता. म्हणून त्याका तिखट आंबट असा सगळा मिश्र करून मी मस्तपैकी आयुर्वेदिक असा लोणचा केले. आणि त्याच्यात आला घातले. आला म्हणजे पाचक असता, कारण आपल्या शरीरासाठी आला या बरा असता. तर आल्यान पचन होता. आणि मिरची तिखटासाठी असा, आणि बाकी हे गाजर आवळं गुळ असा तो शरीराक आपल्या बरोबर असा. तर अशा प्रकारे ह्या लोणचा केले मिश्र. तर ह्या लोणचा कसा झाला तर माका कमेंट करून सांगा. आणि हो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.